आज आपण कोणत्याही क्रमवार 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज ही ट्रिक्सनुसार 5 सेकंदात सोडूया। बघा, सुरुवातीला 1 ते 10 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे। तर फक्त पहिला जो नंबर आहे त्याच्यामध्ये 4 ऍड करायचा, मग 1 आणि 4 झाले 5 आणि त्याच्यावरती ठेवायचा आहे आपल्याला 5। तर पुढे आपण बघूया 4 ते 13 पर्यंतच्या 10 नैसर्गिक संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आहे। तर ह्या 4 मध्ये 4 ऍड करायचा, हे झाले 8 आणि त्याच्यावर परत ठेवायचा आहे आपल्याला 5। आता पुढे 27 ते 36 पर्यंत 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे। मग या 27 मध्ये परत 4 ऍड करायचा, 27 आणि 4 झाले 31, त्याच्यावर ठेवायचा आपल्याला 5, म्हणजे यांची बेरीज झाली 315। पुढे 79 ते 88 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची। या सुद्धा 10 नैसर्गिक संख्या आहे, त्याच्यामध्ये 4 ऍड करा, 79 आणि 4 झाले 83, त्याच्यावर 5 ठेवा, यांची बेरीज झाली 835। अशा पद्धतीने आपण कोणत्याही क्रमात 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज नुसार करू शकतो। थँक्यू।